विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागच्या तासाला आपण मागणी विश्लेषणामध्ये मागणीच्या नियमाची अपवाद कोणती आहेत याचा अभ्यास केलेला आहे. आजच्या तासाला आपण मागणीतील विचलन आणि मागणीतील बदल याचा अभ्यास करणार आहोत. सर्वप्रथम मागणीतील विचलन. इतर परिस्थितीत बदल न होता केवळ किमतीतील बदलांमुळे जेव्हा मागणीत चढ उतार होतात तेव्हा त्याला मागणीतील विचलन असे म्हणतात. इतर परिस्थितीत कोणत्याही प्रकारचा बदल न होता केवळ किमती बदलल्यामुळे जेव्हा मागणीमध्ये चढ उतार होतात, म्हणजे किमती बदलल्यामुळे मागणी ही कमी जास्त होते, त्याला मागणीतील विचलन असे म्हणतात. पहा, या मागणीतील विचलनाचे दोन प्रकार आहेत. मागणीतील विचलनाचे दोन प्रकार. त्याच्यामध्ये पहिला प्रकार तो म्हणजे मागणीतील विस्तार किंवा मागणीतील प्रसरण. मागणीचा विस्तार किंवा मागणीतील प्रसरण. आणि दुसरा प्रकार आहे मागणीचा संकोच किंवा मागणीची आकुंचन. त्यामध्ये सर्वप्रथम आपण मागणीतील विस्तार प्रसरण म्हणजे काय हे अगोदर पाहू. इतर परिस्थिती जसे आवड निवड, उपभोक्त्याचे उत्पन्न, लोकसंख्येचे आकारमान इत्यादीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही. लोकसंख्या, लोकांची उत्पन्न, आवड निवड इत्यादीमध्ये कोणताही बदल होत नाही. फक्त केवळ किमतीमध्ये बदल होतो. आणि तो किमतीमध्ये असा बदल होतो की किंमत कमी झाल्याने मागणीमध्ये वाढ होते, तेव्हा त्यास मागणीचा विस्तार असे म्हणतात. पुन्हा एकदा पहा की इतर परिस्थितीमध्ये कोणताही बदल न होता फक्त किंमत कमी झाल्याने मागणीमध्ये वाढ होते, तेव्हा त्यास मागणीतील विस्तार असे म्हणतात. बघा, या आकृतीवरून आपल्याला 3-7 आकृतीच्या सहाय्याने आपल्याला मागणीचा विस्तार हा भाग स्पष्ट करता येईल. बघा, हा मागणीचा विस्तार की अक्ष आणि य अक्ष, अक्ष आणि य अक्ष, या अक्षावरती ही मागणी घेतलेली आहे आणि अय अक्षावरती ही किंमत घेतलेली आहे. बघा, या ठिकाणी की किंमत ही अक असताना या अय अक्षावरती अक किंमत असताना की या अक्षावर अब एवढी मागणी आहे. अक किंमत असताना अब एवढी या ठिकाणी मागणी केली जाते. परंतु किंमत ही कमी झालेली आहे. अक वरून किंमत अक 1 वर आलेली आहे. बघा, इथे अक वरून अक 1 वर आलेली आहे. त्या अक 1 ला ही अबची मागणी ही अब 2 एवढी झालेली आहे. बघा, आणि मग हा म आणि हा म मागणी वक्र आहे. हा म मागणी वक्र किमती कमी होताना या ठिकाणी हा स आणि स1 या ठिकाणी म वरून स हा बिंदू जो आहे, स बिंदू यावरून मागणी वाढलेली दिसते आहे. तो स1 हा बिंदू अक 1 किमतीला अब1 एवढी मागणी. आणि म्हणून या 3-7 मध्ये दर्शवल्याप्रमाणे हा मम हा मागणी वक्र या स बिंदूकडून, हा स बिंदूकडून स1 बिंदूकडे या मागणी वक्रावर खालच्या दिशेने हा येणारा दिसतो आणि तो मागणीचा विस्तार हा भाग दर्शवतो. अशा पद्धतीने हा मागणीचा विस्तार, अशा प्रकारचा भाग आपल्याला या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करता येईल. यानंतर मागणीतील संकोच किंवा मागणीची आकुंचन. मागणीतील संकोच किंवा मागणीची आकुंचन. इतर परिस्थितीमध्ये उदाहरणार्थ आवड निवड, उपभोक्त्याचे उत्पन्न, लोकसंख्येचे आकारमान इत्यादीमध्ये कोणताही बदल न होता फक्त किमतीमध्ये वाढ झाल्याने मागणीमध्ये घट होते. इतर परिस्थितीमध्ये कोणताही बदल झालेला नाही, परंतु किमतीमध्ये वाढ झालेली आहे आणि किमतीमध्ये वाढ झाली असताना मागणीमध्ये घट होते, तेव्हा त्यास मागणीतील संकोच असे म्हणतात. आणि म्हणून 3-8 या आकृतीच्या सहाय्याने आपल्याला हा मागणी वक्र, मागणीचा संकोच हा भाग स्पष्ट करता येईल. या ठिकाणी बघा, अक्ष आणि य अशा प्रकारचा अक्ष काढलेला आहे आणि अक्षावरती ही मागणी घेतलेली आहे आणि अय अक्षावरती ही किंमत घेतलेली आहे. बघा, या ठिकाणी की जेव्हा किंमत ही अक असते, किंमत अक असते,
तेव्हा या अक किमतीला अब एवढी ही मागणी केली जाते. अक किमतीला अब एवढी मागणी केली जाते. परंतु या ठिकाणी ही किंमत ही वाढलेली आहे. अक वरून किंमत ही अक 2 पर्यंत गेलेली आहे. अकची किंमत अक 2 पर्यंत गेलेली आहे. म्हणजे ही एवढी किंमत या ठिकाणी वाढलेली आहे. आणि ही किंमत वाढली असताना जेव्हा अक किमतीला अब एवढी मागणी होती, ती अक 2 या किमतीला अब 2 एवढी ही मागणी या ठिकाणी आपल्याला घटलेली दिसते. आणि म्हणून या आकृतीमध्ये 3.8 मध्ये दर्शवल्याप्रमाणे म आणि हा मागणी वक्र स बिंदूकडून, हा स बिंदू अगोदरचा, या स बिंदूकडून स2 या बिंदूकडे या मागणी वक्राच्या या वरच्या दिशेने आपल्याला जाताना दिसतो. आणि तो मागणीतील संकोच किंवा मागणीतील आकुंचन अशा प्रकारचा भाग त्या ठिकाणी दर्शवतो. आता यानंतर विचलनानंतर मागणीतील बदल, चेंजेस ऑफ डिमांड, अशा प्रकारचा भाग मागणीतील बदल, की या ठिकाणी किंमत स्थिर असते. मागणीतील बदल होताना किंमत स्थिर असते आणि इतर घटकांचा परिणाम म्हणून जेव्हा मागणी वाढते किंवा मागणी कमी होते त्याला मागणीतील बदल असे म्हणतात. किमतीमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही, किंमत स्थिर असते, परंतु इतर घटकांचा परिणाम झाल्यामुळे जेव्हा वस्तूची मागणी वाढते किंवा वस्तूची मागणी कमी होते त्याला मागणीतील बदल असे म्हणतात. आणि हे मागणीतील बदलही 2 प्रकारचे असतात. एक मागणीतील वृद्धी किंवा त्यालाच मागणीतील वाढ असे म्हणतात. आणि दुसरा महत्त्वाचा भाग मागणीतील ह्रास किंवा घट. अशा प्रकारचे हे 2 मागणीतील बदल हे या ठिकाणी किंमत स्थिर असताना इतर परिस्थिती बदलल्यामुळे आपल्याला झालेले दिसून येतात. आणि म्हणून सुरुवातीला मागणीतील वृद्धी किंवा वाढ, मागणीतील वृद्धी किंवा वाढ. तर इतर परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी इतर परिस्थिती, याच्यामध्ये इतर परिस्थितीचा आपण विचार केला तर इतर परिस्थितीमध्ये उपभोक्त्यांच्या आवडीनिवडी, उपभोक्त्यांचे उत्पन्न, नैसर्गिक परिस्थिती इत्यादीमध्ये अनुकूल प्रकारचे बदल होतात. किंमत स्थिर असते, परंतु इतर परिस्थितीमध्ये अनुकूल बदल होत असतात. आणि अनुकूल बदल असून त्या ठिकाणी किंमत स्थिर असते, तेव्हा मागणी वाढते, तेव्हा त्यास मागणीतील वृद्धी असे म्हणतात. पुन्हा एकदा पहा, इतर परिस्थितीमध्ये या ठिकाणी किंमत स्थिर असते, परंतु इतर परिस्थितीमध्ये हा बदल होतो, तो अनुकूल बदल होतो. उदाहरणार्थ उपभोक्त्यांच्या आवडीनिवडी, उपभोक्त्यांचे उत्पन्न, नैसर्गिक परिस्थिती इत्यादीमध्ये अनुकूल बदल झाल्याने, किंमत स्थिर असल्याने जी मागणी वाढते तेव्हा त्यास मागणीतील वृद्धी असे म्हणतात. उदाहरणार्थ की अनुकूल बदल म्हणून आपण स्पष्ट करू शकतो की उपभोक्त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली. उपभोक्त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली. उपभोक्त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली असता किमतीमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही, किंमत स्थिर आहे आणि उत्पन्नामध्ये वाढ झाली, त्यामुळे उपभोक्त्यांची ही मागणी आपल्याला वाढलेली दिसते. हा उत्पन्नामध्ये झालेला अनुकूल बदल किंवा इतर परिस्थितीमध्ये झालेला अनुकूल बदल की त्याच्यामुळे मागणी वाढते, तेव्हा त्यास मागणीतील वृद्धी असे म्हणतात. पहा, या ठिकाणी 3.9च्या सहाय्याने आपल्याला हा भाग स्पष्ट करता येईल की बघा की अक्ष आणि य अक्ष, या अक्षावरती या ठिकाणी मागणी घेतलेली आहे आणि अय अक्षावरती किंमत रुपयांमध्ये घेतलेली आहे. आणि मग 3.9 मध्ये दर्शवल्याप्रमाणे हा जो म आहे, हा मूळ मागणी वक्र, हा म वरून म1 इथपर्यंत आपल्याला या ठिकाणी हा वरती गेलेला दिसतो, वरती सरकलेला दिसतो. आणि हा मागणी वक्र, हा मागणीत झालेली वाढ, मागणीत झालेली वृद्धी अशा प्रकारचा भाग स्पष्ट करतो. बघा, या ठिकाणी अक्षावरती ही मागणी घेतलेली आहे किलोग्राममध्ये आणि अय अक्षावरती किंमत घेतलेली आहे. बघा, जेव्हा अक एवढी किंमत असते, ही अक एवढी किंमत असते, या अक किमतीला या ठिकाणी अब एवढी मागणी केली जाते. अक किमतीला अब एवढी मागणी केली जाते, परंतु किंमत या ठिकाणी किंमत अकच असताना या ठिकाणी ही मागणी ही इतर परिस्थिती बदलल्यामुळे अ आणि ब1
इथपर्यंत आपल्याला वाढलेली दिसते आहे. किमतीमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही. किंमत अक एवढीच आहे. परंतु अक किमतीला अगोदर जेवढी अ मागणी होती तेवढ्याच अक किमतीला ही अबची मागणी ही या ठिकाणी अ ब एक एवढी झालेली आहे. आणि या आकृतीमध्ये म हा मागणी वक्र या ठिकाणी म1 आणि म1 अशा प्रकारचा हा वाढलेला दिसतो. इथे एवढी ही मागणीची वृद्धी झालेली आहे. आणि हा मागणी वक्र हा म पासून इकडे वृद्धी होताना वरती सरकलेला आपल्याला दिसतो. आणि तो त्या ठिकाणी मागणीत झालेली वाढ आणि मागणीत झालेली त्या ठिकाणी वृद्धी अशा प्रकारचा भाग त्या ठिकाणी आपल्याला दाखवतो. यानंतर की मागणीतील बदल हा वृद्धीनंतर मागणीतील ऱ्हास किंवा मागणीतील घट. इतर परिस्थितीमध्ये उपभोक्त्यांच्या आवडीनिवडी, उपभोक्त्याचे उत्पन्न, नैसर्गिक परिस्थिती इत्यादीमध्ये प्रतिकूल बदल होतो की अनुकूल बदल होताना मागणीत वृद्धी होते, वाढ होते. परंतु इतर परिस्थितीमध्ये जेव्हा प्रतिकूल बदल होतात, इतर परिस्थितीमध्ये जेव्हा प्रतिकूल बदल होतात आणि किंमत स्थिर असते, इतर परिस्थितीमध्ये प्रतिकूल बदल होतात आणि किंमत स्थिर असते, तेव्हा जी मागणी घटते, जी मागणी कमी होते, तेव्हा त्याला मागणीतील ऱ्हास किंवा मागणीतील घट असे म्हणतात बा. की जसं वृद्धी होताना इतर परिस्थितीमध्ये अनुकूल बदल होतात आणि किंमत स्थिर असते, त्यामुळे मागणी वाढते. परंतु मागणीतील ऱ्हास घट हा भाग स्पष्ट करताना इतर परिस्थितीमध्ये की प्रतिकूल बदल होतात, किंमत स्थिर असते आणि मग मागणीमध्ये घट होते, मागणी कमी होते, तेव्हा त्याला मागणीतील ऱ्हास किंवा मागणीतील घट असे म्हणतात. बघा या ठिकाणी या आकृती 3.10च्या सहाय्याने आपल्याला स्पष्टीकरण करता येईल. या ठिकाणी बघा या 3.10 मध्ये अक्षावरती ही मागणी घेतलेली आहे आणि अय अक्षावरती या ठिकाणी किंमत रुपयांमध्ये घेतलेली आहे. अक्षावरती मागणी घेतलेली आहे आणि अय अक्षावरती किंमत घेतलेली आहे. की या ठिकाणी हा मागणीचा ऱ्हास अशा प्रकारचा भाग या ठिकाणी आपल्याला आकृतीच्या सहाय्याने स्पष्ट करता येईल. बघा जेव्हा या अक्षावरती जेव्हा अक किंमत असते, अक्षावरती जेव्हा अक किंमत असते, या अक किमतीला या ठिकाणी अब एवढी मागणी असते. अक किमतीला अब एवढी मागणी असते. परंतु या ठिकाणी किंमत अक एवढीच आहे आणि किंमत अक असताना किमतीमध्ये कुठल्याच प्रकारचा बदल झाले नाही. पण इतर परिस्थितीमध्ये प्रतिकूल बदल झालेला आहे. आपण जसं अगोदर म्हणालो की अनुकूल बदल होताना उपभोक्त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली, इथे प्रतिकूल बदल होताना उपभोक्त्यांचं उत्पन्न कमी झालं आणि उत्पन्न कमी झाल्याने अक किमतीला अब एवढी असणारी मागणी उत्पन्न घटल्याने, उत्पन्न कमी झाल्याने की अब ही अगोदरची एवढी मागणी उत्पन्न घटल्याने या ठिकाणी अक किमतीलाच अब 2 एवढी या ठिकाणी आपल्याला ही घटलेली दिसते. की अगोदर बघा की हा म हा अगोदरचा जो मागणी वक्र आहे की अक किमतीला अब एवढी मागणी हा दर्शवतो. परंतु उत्पन्न घटल्याने की अब एवढी अक किमतीला अब अगोदर असणारी मागणी ही या ठिकाणी अक किमतीलाच अब 2 एवढी या ठिकाणी घटलेली दिसते. आणि हा म अगोदरचा मागणी वक्र या ठिकाणी हा म2 आणि म2 अशा प्रकारे एवढा हा खाली आलेला दिसतो आणि हा मागणीतील झालेला ऱ्हास अशा प्रकारचा भाग त्या ठिकाणी स्पष्ट करतो. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आजच्या तासाला आपण या ठिकाणी मागणीतील विचलन याच्यामध्ये मागणीचा विस्तार, मागणीचं प्रसरण, मागणीतील त्या ठिकाणी मागणीचा संकोच, मागणीचे आकुंचन हा विचलनाचा भाग आणि मागणीतील बदल हा भाग स्पष्ट करताना मागणीतील वृद्धी, मागणीतील वाढ आणि मागणीतील ऱ्हास आणि मागणीतील घट अशा प्रकारचा भाग आपण आकृतीच्या सहाय्याने या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. आणि या ठिकाणी आजचा हा आपला तास हा या ठिकाणी संपलेला आहे. यानंतर आपण की प्रकरण 3 मागणीचे विश्लेषणामध्ये की मागणीची लवचिकता, इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड या प्रकरणाला आपण सुरुवात करू. आजचा आपला तास या ठिकाणी संपलेला आहे.